पहिल्यापासून मला हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करायचा आहे. महात्मा फुलेंच्या समग्र साहित्याचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला एक गोष्ट अशी लक्षात येईल की महात्मा फुलेंनी आपल्या साहित्यातून शिक्षणाला प्रथम प्राधान्य महात्मा फुलेंनी दिलेले आहे. 1848 साली विण्याच्या वाड्यामध्ये काढलेली मुलींची पहिली शाळा असो आणि त्यानंतर त्यांनी जो केलेला संघर्ष आहे, सावित्रीबाई फुलेंच्या मदतीने केलेला त्यांचा जो संपूर्ण संघर्ष आहे, हा संघर्ष शिक्षणासाठी सांस्कृतिक परिवर्तनाचा एक भाग आहे हे आपल्याला दिसून येईल. तो कसा, 18व्या शतकामध्ये जर आपण पाहिलं तर एक अशी व्यवस्था होती की त्या व्यवस्थेमध्ये शिक्षणापासून वंचित करण्यात आलेलं होतं आणि या प्रभावाच्या विरोधामध्ये प्रतिक्रांती करण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी चंग बांधलेला होता आणि आपल्या साहित्याच्या द्वारे पहिल्या प्रथम महात्मा फुलेंनी जे आसूर ओढलेली आहे ते शेतकऱ्यांचे आसूर नावाचा ग्रंथ महात्मा फुले लिहिला. शेतकऱ्यांच्या आसुरांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न महात्मा फुले त्या ग्रंथाचा अनेक प्रकारची दुःख आहेत त्याचं देखील जगणं आहे त्याच्याकडे कुणीतरी पाहिलं पाहिजे ही जाणीव पहिल्या प्रथम महात्मा फुलेंनी त्या पुस्तकाच्या माध्यमातून केली. एवढंच नव्हे तर हंटर आयोगाच्या समोर देखील महात्मा फुलेंनी साक्ष दिलेली आहे. ही साक्ष देखील अत्यंत बोलकी आहे असं मला या ठिकाणी वाटतं. त्यानंतर महात्मा फुलेंचा जो संघर्ष होता तो संघर्ष सार्वजनिक सत्य धर्माच्या माध्यमातून सर्वांचा धर्म कसा आहे, उच्च नीच भेदभाव न पाळता प्रत्येकाने शिक्षणासाठी अखंडपणे कसा प्रयास केला पाहिजे याच्यासाठी महात्मा फुलेंचा संघर्ष आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी मी आपल्याला कथन करू इच्छितो की महात्मा फुलेंनी गुलामगिरीच्या ग्रंथाच्या माध्यमातून जी पारंपरिक पात्र जी महात्मा फुलेंनी रंगवलेली आहेत ही पारंपरिक पात्र नसून ही वास्तविक माणसं होती हे महात्मा फुलेंनी सिद्ध करून दिलेले आहे. त्यातलं पहिलं जर पात्र जर आपण पाहिलं तर मसोबा, मसोबा गावाच्या रेशीवर त्याला एक सिंदूर पासून त्याची पूजा अर्चा केली जाते तर हा मसोबा केवळ सिंदूर पासून हा मसोबा नसून तो त्यावेळेचा एक प्रधान असा एक व्यक्ती होता की गावावर त्याची पूर्ण जबाबदारी होती आणि गावाचं संपूर्ण निवेदन त्या मसोबावर होतं आणि अशा प्रकारचा मसोबा मात्र सांस्कृतिक परिवर्तनामध्ये त्याचं दैवतीकरण करण्यात आलं हे आपल्याला दिसून येईल. त्यानंतर महात्मा फुलेंनी आणखी एक महत्वाचा मुद्दा आपल्यासमोर उपस्थित केला तो आहे ज्योतिबा. ज्योतिबाच्या बाबतीत देखील असंच झालेलं आहे. ज्योतिबा देखील हा एक फार मोठा प्रधान होता आणि त्याला देखील दैवतीकरण करून त्याला देखील बसवण्यात आलं. मरियाई, मरियाई देखील ही त्यावेळेची अशी प्रधान अशी गणनायिका होती आणि तिला देखील आज आपण गावाच्या वेशीवर बसवलेलं आहे. आणि आज माझ्या पुढे पडलेला जो महत्वाचा प्रश्न आहे, महात्मा फुलेंनी प्रतिक्रांतीसाठी केलेला हा जो संघर्ष होता हा संघर्ष सांस्कृतिक परिवेशामध्ये मला कुठेतरी गोठवट होताना दिसत आहे. महात्मा फुलेंचा संघर्षाचा जो धागा होता हा धागा आपण पुढे घेऊन जाणार आहोत की नाही. 19व्या शतकामध्ये आधुनिकीकरणामध्ये सांस्कृतिक परिवेश बदललेले आहे, सांस्कृतिक परिवर्तन झालेले आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची परिमाण बदललेली आहेत आणि या परिमाणे बदलल्यानंतर संस्कृतीकरणाचं जे विद्रुपीकरण होत आहे संस्कृतीच्या नावाखाली आणि त्यामध्ये आज आपण पाहतो ज्यावेळेला या महापुरुषांनी शिक्षणासाठी अखंड त्रास घेतला आज त्या शिक्षणासाठी डोनेशनच्या नावाखाली ही जी काही उतरंड निर्माण केली जात आहे याच्याविषयी आमच्या ग्रुपमध्ये चर्चा झाली. सर्व संपलेली आहे. आमच्या ग्रुपमध्ये ही एक चर्चा झाली की महात्मा फुलेंनी शिक्षणामध्ये आधुनिकता आणली. इंग्रजी शिक्षणाचा पुरस्कार पहिल्या प्रथम महात्मा ज्योतिबा फुलेंनी केला हे आपण विसरता कामा नये आणि हा शैक्षणिक वारसा पुढे आपण घेऊन जाणार आहोत की नाही हा माझ्या पुढे आणि तुमच्यापुढे पडलेला प्रश्न आहे. धन्यवाद. धन्यवाद सर. शेवटच्या ग्रुपचं सादरीकरणासाठी आहेर माडे.